कारण शेवटी सरकार केंद्र सरकारान प्रतिज्ञापत्र सुप्रीम कोर्टात दाखल केल्या, सर्वोच्च न्यायालयात दाखल केलं की रोहिंगे हे घुसखोरी आहेत, आम्ही त्यांना घुसायला देणार नाही असं प्रतिज्ञापत्र केंद्र सरकारने जर जाहीर केलं आणि दिलं असेल तर इथलं सरकारसुद्धा भाजपचंच आहे, त्यांचाही तो अधिकार आहे. त्यामुळे त्यांना मी जाणीव करून देतो. मुख्यमंत्र्यांना भाजपच्या एका आमदाराने ह्या मुस्लिमकरता किशोरीमध्ये मोर्चा काढला. मोर्चा रॅलीत ते सहभागी होते. कालच्या रविवारी ते आमच्या रॅलीत आले आणि त्यांनी स्पष्ट माफी मागितली. मला रोहिंग्यांबद्दल काही माहिती नव्हती. ज्यावेळी इथं काही वक्ते बोलतात त्यावेळी मला कळलं की मी केलेली ती चूक होती आणि त्या चुकीसाठी त्यांनी काल जाहीरपणे माफी मागितली. माझी चूक झाली, मला याचा अभ्यास नव्हता, मला याची कल्पना नव्हती. केंद्रातसुद्धा आमचा तो निर्णय आहे ते त्यांनी मान्य केला आणि सर्वांची माफी मागली. आणखी काय पाहिजे त्याच्या पलीकडे? त्याची चूक झाली असेल. राजेश पाटणेकर, डिचोलचे आमदार. सगळ्यांक नमस्कार. हांगासर जे आमी आतां DGP कडेन एक निवेदन दिवपाचें आसा. हे निवेदन हे राष्ट्रविघातक अशे जे रोहिंग्या आसा हे आमच्या देशांत घुसल्यात आनी जाका आमच्या केंद्र सरकारान घुसखोर हे सुप्रीम कोर्टाने प्रतिज्ञापत्र सादर केल्लें आसा आनी त्या दृश्टीन अशें दिसून आयलां की ह्या विशयी खंय तरी तांच्या संदर्भात एक आस्था दवरपाचे प्रयत्न हांगासर गोंयान चल्ल्या आनी मडगांव, डिचोली आनी त्याच बरोबर ह्या संदर्भात वास्कोय रॅली जाली. ह्या दृश्टीन ह्या सगळ्या गोष्टीची सखोल पोलीस यंत्रणे कडल्यान चवकशी जावची अशे तरेची मागणी ह्या माध्यमांतल्यान केल्या. आणि यासाठी आम्ही 27 सप्टेंबराक म्हापसा हांगासले जे जागृत नागरीक असले, राष्ट्रप्रेमी नागरीक, सगळे विविध संघटना एकत्रित येवन त्या विशयी मागणी केली की हाची चवकशी जावची. त्याच्या मागीर 8 तारखेक पयर हांगासर डिचोले हांगा व्हडलो मोर्चा जालो, एक आंदोलन जालें. 500 पेक्षा जास्त लोक थंय जमले आणि मोठ्या संख्येन ही मागणी केल्ली आसा की गोव्यान हे राष्ट्रविघातक ज्यो कार्य चल्ल्या ताच्या संदर्भात चवकशी करची. कारण संपूर्ण भारतांत तांणी ह्या विशयी 40,000 हे रोहिंग्या घुसल्यात आणि ते घुसखोर म्हणून रावल्यात आणि तांच्यो कितें कितें कारवाई चल्ल्या हे आयज समाजा समोर आयिल्लें आसा. म्यानमार सारको बुद्धांचो देश जंय शांती बुद्ध हे शांती मार्गान रावपी तांकां सुद्दां वेळ प्रसंगी ताच्या विरोधान शस्त्र कित्याक उचलचें पडलें हो विशय जगान आज चर्चेचो जाल्लो आसा. आणि त्यामुळे खंयचीच राष्ट्र आयज जवळ जवळ 52 मुस्लीम राष्ट्र आसा ती सुद्धा ह्या रोहिंग्या मुसलमानांक आपल्या देशान घेवपाक जर तयार ना जाल्यार अशा परिस्थितीन आमच्या देशान हो दबाव कित्याक हाडलो वता की तांकां हांगा घेवचे हाचो सखोल अभ्यास करचो. कित्याक ह्या मोर्चा नंतर संपूर्ण गोंयान एक भयाचें वातावरण निर्माण जाल्लें आसा की 3 मोर्चा आमच्या गोंयान रोहिंग्याच्या समर्थनान. कित्याक काश्मीरमध्ये संपूर्ण आपल्या देशाची सैन्य हे शत्रूबरोबर भांडण्यापेक्षा या आतंकवाद्यांमध्ये भांडण्यातच वेळ जातो आहे. अशी परिस्थिती देशाची असताना रोहिंगे मुसलमान जे आपल्या देशात घुसखोरी करतायत यांना विरोध करण्यासाठी समस्त देश एकवटला आहे. आणि ह्या परिस्थितीत गोमंतकात तर भयानक परिस्थिती आहे. 3 ठिकाणी वास्को, मडगाव आणि डिचोली अशा 3 ठिकाणी त्यांच्या रोहिंग्यांच्या समर्थनार्थ जी मुसलमान लोक रॅली काढतायत. मला फार दुःख होतं आहे की गोव्यातल्या मुसलमानांना त्यांच्या रोहिंग्यांसाठी रॅली काढायची काही गरज नाही, त्यांचं समर्थन करायची गरज नाही. कारण त्यांना म्यानमारमधनं का हाकललं गेलं याचा अभ्यास व्हायला पाहिजे. हा अभ्यास जर खऱ्या अर्थानं गोव्यातले मुसलमान करत असतील तर त्यांना स्पष्ट दिसेल की रोहिंग्या मुसलमानांना पाठिंबा देणं याचाच अर्थ राष्ट्रद्रोह करण्यासारखं आहे. पोलीस अधिकाऱ्यांना सरकारला विनंती करतोय की ज्या ज्या ठिकाणी रॅलीसाठी हे लोक परवानगी मागणार त्या ठिकाणी पोलीस खात्यानं त्यांना विरोध केला पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट ज्यावेळी काल आम्ही रविवारी डिचोलीला आंदोलन केलं रोहिंग्यांविरोधात त्या दिवशी त्याच्या आदल्या दिवशी पोलिसांकडे जाऊन तिथल्या स्थानिक मुसलमानांनी सांगितलं की यांना रॅली काढायला यांना आंदोलन करायला देऊ नका, राष्ट्रभक्तांना आंदोलन करू देऊ नका. हे सांगणार हे गोव्यातले मुसलमान कोण? त्यांना खरंच राष्ट्रप्रेम असतं तर रोहिंग्यांना विरोध करण्यासाठी ते आमच्यासोबत आले असते.
याची नोंद सरकारनं आणि पोलीस खात्यानं घ्यावी एवढीच माझी विनंती आहे.